नमस्कार, मी लतिका. मुक्काम पोस्ट कणकवली आपल्या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार एक पौष्टिक पदार्थ बीटाच्या वड्या. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आपण इथे पाव किलो बीट घेतलेला आहे. बीटाच्या वरच्या पण सालं काढून तो किसून घेतलेला आहे. किसून झाल्यावर त्याच्यावर थोडंसं आपल्या हाताने असं प्रेस करून हे जे रस काढायचा आहे बीटाचा, हा आपल्याला यूज नाही करायचा आहे. कारण का जर आपण रस काढला नाही तर गॅस मोठ्या प्रमाणात लागतो आपल्याला. त्याच्यामुळे आपण हे व्यवस्थित थोडासा हलकासा दाबून हा रस काढून घेणार आहे. हा रस आपण फेकून द्यायचा नाही आहे. तर ह्यात तुम्ही थोडंसं मीठ टाकून बीटाचा रससुद्धा पिऊ शकता. कारण का बीट हे आपलं खूप औषधी आहे. त्याच्यामुळे आपण हा तुम्ही नुसता प्याला तरी चालेल. गूळ इथे आपण अर्धी वाटी शेंगदाण्याचा जाडसर कूट करून घेतलेला आहे. हे शेंगदाणे आपण भाजलेले आहेत, त्यानंतर हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत. वेलची पूड आणि तूप. तूप टाकायचं आहे आपल्याला. तूप तापलं की आपल्याला ह्याच्यामध्ये बीटाचा किस टाकायचा आहे. तूप तापलेलं आहे तर आपण याच्यामध्ये आता बीटाचा किस टाकणार आहोत. व्यवस्थित आपल्याला बीट मऊ पडेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. जर ह्यामध्ये आपण जर बीटाचा रस काढला नसता तर आपल्याला बीट मऊ पडायला आणि तो खूप गिलगिलीत होतो. त्यामुळे गॅस खूप आपला वाया जातो. त्यामुळे आपण बीटामधला जो रस आहे तो आपण काढून टाकलेला आहे. व्यवस्थित मऊ पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. बीटाच्या वड्याचा एक फायदा आहे, बीट खूप गुणधर्म आहेत बीटाचे. बीटामध्ये आपल्याला कॅल्शियम असतं. रक्तवाढीसाठी सुद्धा आपला बीटाचा उपयोग होतो. आणि लहान मुलांना जर आपण बीट खायला दिलं तर त्यांची हाडे आणि दात हे मजबूत होतात. आणि जर हे करून दिलं तर बीट मुलं कच्चं बीट कधी कधी खात नाही, त्यांना आवडत नाही त्याची टेस्ट. जर ह्या वड्या करून दिल्या आपण लहान मुलांना, त्या आवडीने खातात. माझी मुलगीसुद्धा आवडीने हे खाते. खास त्यासाठी आम्ही हे बीटाचे वड्या करतोच. बीट मऊ पडलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण गूळ टाकणार आहोत. बीटामध्ये गूळ पूर्ण एकजीव झाला पाहिजे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतत राहायचं नाही तर खाली जळेल. म्हणून ह्यात तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, पण गुळामध्ये लोहाचं प्रमाण जास्त असतं आणि आपण ही पौष्टिक बर्फी करतोय, त्याच्यासाठी आपण गूळ घेतलेला आहे. आणि आता पावसाळा सुरू झाल्याच्यामुळे कसं थंडीचं प्रमाण पण वाढत चाललं आहे. तेव्हा ही गूळ खाल्ला जातो थंडीमध्ये आपला. व्यवस्थित हलवत राहायचं आहे. गॅसची आच आपल्याला बारीक याच्यावरच करायचं आहे. व्यवस्थित एकजीव करून घेतोय आपण. गूळ व्यवस्थित एकजीव झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घेणार आहोत. व्यवस्थित नीट मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. शेंगदाणा लहान मुलांच्या वजन वाढीसाठी खूप उपयोगाचा आहे. शेंगदाणे आपण हे जाडसर घेतलेले आहे, म्हणजे आपण जेव्हा खाऊ तेव्हा आपण दाताखाली ते लागतील आणि त्याची टेस्ट खूप छान लागेल. त्यामुळे आपण हे जाडसर करून घेतलेले आहे. हे झालं की आपण ह्यामध्ये वेलची पूड टाकतोय. हे 2 मिनिटं फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि गॅस बंद करायचा आहे. डिशला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळीकडनं. हे मिश्रण आपण यात टाकायचं आहे बर्फीचं. याला तुम्ही बर्फी म्हणू शकता, बीटाची किंवा बीटाच्या वड्या. हे गरम असल्यामुळे आपण हा पेला घेतलेला आहे, त्या पेलेला आपण तूप लावून घेऊ तळाला. सगळीकडून आपण समान पसरवून घेऊ. गूळ टाकल्यामुळे याला स्मेल पण खूप छान येतोय आणि घरातल्याच वस्तूंमधून होणारा हा पदार्थ आहे, तो पण पौष्टिक, लहान मुलांसाठी चांगला, सर्व वयोगटातल्या माणसांसाठी चांगला. करायलाही सोपा आणि खायलाही छान लागतो. व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे आपण हे. आता ह्यामध्ये आपण थोडीशी वरतून ड्रायफ्रूट्सची पूड टाकतोय. तुम्ही हे करताना ड्रायफ्रूट्स टाकले तरी चालतील. आता हे 2 तास आपल्याला फ्रीजमध्ये सेट करायसाठी ठेवायचं आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुम्ही माझी व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.